मध्ये वेगवेगळ्या वस्तू मोजल्या, जसं की स्क्रूड्रायव्हर, पाकिट मोजलं पोस्टातलं, त्याच्यानंतर स्टेथोस्कोप मोजलं आणि इंजेक्शन सुद्धा मोजलं. पण ह्या वस्तू आहेत ना आपल्याला सहजासहजी तुमच्या घरामध्ये उपलब्ध होणार नाही, तर आपण काय करूया, आपल्या घरातल्याच वस्तू मोजण्याचा सराव करणार आहोत. तर बघा, मी आज तुमच्या एका बालमित्राच्या घरी आलेले आहे. तर आपण आलेलो आहोत पृथ्वीच्या घरी, आणि आता बघा मी तुमच्यासाठी काय आणलेलं आहे, बघा बरे का. हॅलो मॅडम. पृथ्वीश. हॅलो मॅडम. बघ, ही आहे तुमची भांड्याची मांडणी, बरोबर आहे की नाही. आता ह्या वस्तू काही रांगेत दिसत नाही, बरोबर आहे ना. तर आपल्याला हे मोजायचे आहे, जरी इकडं तिकडं ठेवलेल्या असल्या तरी ते आपल्याला मस्त आले पाहिजे. तर सर्वात पहिल्यांदा कोणती वस्तू मोजशील तू? डबा. डब्बे, टिफिनचे डब्बे ना. बर, मोज बरा. एक, दोन, तीन, चार, पाच. व्हेरी गुड, पाच डब्बे, छान. आता प्लेट मोज बरं पोह्याची. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. वा वा वा, छान मोजलं. आता पाण्याचे बाटले मोज. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात. छान. आता चिवड्याचे डब्बे मोज बरा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. छान. आता हे सगळ्या वस्तू आपण मोजल्या. आता हे पेले मोज किती येते फुलपात्र? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात. छान पृथ्वीश, एकदम मस्त वस्तू मोजले बरं का. छान. आता काय करायचं बालमित्रांनो, तुम्ही सुद्धा तुमच्या घरामध्ये ज्या ज्या वस्तू आहेत त्या वस्तू तुम्ही मोजण्याचा अशा पद्धतीने सराव करायचा, जरी ते एका रांगेत नसल्या तरी आपल्याला त्या मोजता आल्या पाहिजेत.